ठीक आहे, पलीकडे कुठं स्टोर होत नाही आणि हे चाललंय नाही फुटलेलं असल्यामुळे. आज इथं 12-15 लाख रुपये एकर जमिनी चालू. कारण हा चालत कॅनल राहिला कुठं, पाणी चाललं कुठं. जमिनीच्या लेवल नाही संतोष भाऊ आता पाणी. हा कॅनल म्हणलं जमिनीच्या लेवलवर आणला. नाही नाही आणि धरणावर डायरेक्ट डिपार्टमेंट मध्ये आम्हाला काही नाही म्हणजे प्रोसिजर सुरू झालं. 90 येणार राजे जी. अबे 95 तर कॅनल फुटले. 10-12 महिने लागले ना. नाही नाही बरोबर पाहिजे. 90 होय का काय? तर काही दिसतच नाही ते. पण त्याच्यात समोर वाया पाणी मोठा बोंबे आहे इथं. अरे बोंबे आहेत ना. पूर्ण पाणी वेस्ट चाललंय. पूर्ण काहीच कामाचं नाही.
माझं नाव संदीप बावरावजी कोल्हे सावरगाव. जो हा सिंचन प्रकल्प झालेला आहे हा कोणत्याही कास्तकाराच्या फायद्याचा नाही आहे. 14 किलोमीटरचा सिंचन प्रकल्प आहे त्यातनी फक्त 5 किलोमीटर पाणी मिळते. उर्वरित कोणत्याही कास्तकाराला कोणताही फायदा होत नाही. पूर्ण ते खराब झालेला म्हणजे पाणी सोडत नाही म्हणजे येतच नाही पाणी. 20 वर्षापासून हा प्रकल्प जशा तसाच आहे. फक्त 5 किलोमीटर पाणी येते. याच्यासाठी खर्च वगैरे होत नाही का? खर्च झालेला आहे पण त्या खर्चाचे काही उपयोग नाही. डागडुगी करते आणि त्याच्या पद्धतीनंच काय आहे ते बस काहीच करत नाही. हे पाणी न मिळाल्यामुळे किती शेतकरी वंचित राहिले पाण्यापासून किंवा पिकं नाही घेऊ शकले, कोरडवाऊ राहिली. कमीत कमी सावरगाव जर पाहिलं तर 25% कास्तकार आहे. 75% कास्तकार वंचित तसेच आहे आणि उर्वरित गोडेगाव खानापूर जगतपूर हे पूर्ण कास्तकार वंचित आहे 100%. शासन दरबारी तुम्ही तक्रारी केल्या तर काय होईल? हे धरण 1997 याचं भूमिपूजन झालं या धरणाचं. त्याच्यानंतर याचं बांधकाम पूर्ण होऊन 2002 पाणी सुटलं आहे कॅनलला. तेव्हापासूनच 3 ते 4 किलोमीटरच्या समोर पाणी गेलं नाही आहे. फक्त या कॅनलची जेव्हा दुरुस्ती झाली आहे त्यावेळेस फक्त टेलपर्यंत पाणी पोचवते आणि त्याच्यानंतर कास्तकाराला पण पाणी काही भेटत नाही. बरं, नेमकी काय परिस्थिती आहे कॅनलची? कॅनलची परिस्थिती अशी आहे की सर सर्व पाणी पाझरत आहे. सर कॅनलमधून सर्व वेस्ट पाणी नदीमध्ये जात आहे, नदी पात्रात जात आहे आणि पूर्ण कास्तकार तिकडे 75% कास्तकार पाण्यापासून वंचित आहे. कॅनलमध्ये सर्व कचरा आहे, साफसफाई नाही आहे, कर्मचारी नाही आहे, कोणी येऊन बघत नाही. कंप्लेंट अकरायला गेलं तर आम्ही कंप्लेंट घेऊन गेलो तर पाटबंदी विभागाला तर कर्मचारी बनी तर माणसंच नाही म्हणे आमच्याजवळ. म्हणे 7 माणसात काम आहे, 90 माणसं पाहिजे अशा तशा भाषेत आमच्यासंग बोलत होते. ते आता सध्या म्हणजे 2013-14 चतुर्थ सुप्रमा झालेली आहे. ती 25.11 कोटीची झालेली आहे बांधकामाधीन प्रकल्प असताना. आणि आपल्याकडे मे 2017 सिंचन व्यवस्थापनाकरिता सदर प्रकल्प हस्तांतरित झालेला आहे. आणि त्यानंतर आपलं जवळपास दरवर्षी 7 ते 8 लाख रुपये आपलं डागडुळीचा खर्च त्यावर होतो आहे. बरं सर, शेतकऱ्यांचं काही म्हणणं आहे की त्यांच्या शेतकऱ्यांमध्ये पाणी नाही पोहोचत म्हणजे टेलपर्यंत. 5 किलोमीटरच्या पुढं किंवा 4.5 किलोमीटर नंतर पाणी नाल्याला वाहून जातात. मग याच्यावर आपण काय सुधारणा करणार आहे? सद्यस्थितीमध्ये जे काही आपले गेट आहेत, मायनरचे गेट असो या डायरेक्ट आउटलेट असो, तर त्यांचे बरेचसे जे आपले गेट आहेत त्याच्यामध्ये लिकेजेस आहेत. नंतर काही काही वेळेस असंही होतात की गेट बंद करत नाहीत बरेच जण. आणि जे टेलला पाणी नेण्याचा विषय आहे त्यासाठी आपल्याला मशीन सध्या यावेळेस उपलब्ध झाल्या असून आपण पुढचं काम केल्यानंतर आपल्याला टेलला पाणी पोहोचवता येईल. हे कंत्राट कॅनल दुरुस्ती आता जे जुने जे कामं झालेले आहेत त्यांचे तर ॲग्रीमेंट पण फायनल झालेले आहेत. ते त्यांच्याकडे त्याची जबाबदारी काही नसते. आपल्या दरवर्षी जे जे काही आपण प्रपोज करतो आपल्या प्रापण सूचीमध्ये त्याच्यातली कामं करून घेणे आणि यांत्रिकी विभागाकडून जे आपल्याला मशीन उपलब्ध होतात त्याच्यामधून आपण जे छोटे मोठे काही ठिकाणी कॅनल फुटतो, नंतर भराव टाकणे आवश्यक असते, त्या ठिकाणी आपण त्यांच्यामार्फत काम करून घेतो. बरं, हा सध्या जो प्रकल्प आहे